नमस्कार मित्रो, सतीश आंबाडे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या तुरी दाखवणार आहे. म्हटलं चला बरेच दिवस झाले आपण तुरीकडे गेलो नाही चक्कर मारायला. तर आलो तुम्ही आमच्या तुरीच्या शेतामध्ये. म्हटलं बघू तूर कशी आहे कशी नाही. काय झालं, बरेच दिवस झाले तेव्हापासून पाऊस नव्हता. आता काल पाऊस झाला, परवा पाऊस झाला. मग भारी वाटलं, म्हटलं चला आपण चक्कर मारून आपल्या तुरीकडून बघून येऊ कितीक वाढल्या कितीक नाही. तर दाखवतो मी तुम्हाला तुरी. हे बघा आमच्या तुरी अशा आहेत. काय होतं मित्रो, पाऊस झाल्याच्यानंतर सगळं वातावरण जे आहे ते सुजलाम सुफलाम होतं. प्रसन्न वातावरण तयार होतं. आणि शेतकऱ्याला प्रामुख्यानं शेती करायची म्हटल्यावर पावसाची पाण्याची गरज असते. तर बरं झालं निसर्गराजाने कृपा केली आणि पावसाला सुरुवात झाली. सध्या बऱ्यापैकी पाऊस पडते आमच्या गावामध्ये, आमच्या परिसरामध्ये. निसर्गराजाची चांगल्या प्रकारे कृपा झाली म्हणून तर चांगले पिकं बघायला भेटतात शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हसू येतं बघा. शेतकऱ्याचा चेहरा असा प्रसन्न होत असतो पाऊस पडल्याच्यानंतर. मला पण खूप बरं वाटलं. मला खूप आनंद वाटला. म्हटलं चला आपली तूर पण चांगली झाली आहे. कशी वाटली आमची तूर? मला खूप खूप म्हणजे खूप बरं वाटलं. म्हटलं चला पाऊस झाला आहे, आपलं तुरीचं पीक येईल आता. नाहीतर खूप चिंता होती. म्हटलं पाऊस येतो की नाही, पाऊस पडतो की नाही. कारण आपल्याला माहिती आहे कुठलं पण पीक आहे, ज्या शेतकऱ्याला पाणी नाही आहे हक्काचं किंवा स्वतःचं, ज्याचं पीक आहे पावसावर अवलंबून आहे, तो शेतकरी पावसाचीच वाट बघणार. आणि पाऊस झाला तर ठीक, नाही झालं तर त्याचं बिचाराचं नुकसान होणार. पीक पीक व्यवस्थित येत नाही, त्याचा तोटा होतो. त्यामुळे मला ते खूप चांगलं वाटलं. बघितली आमची तूर. हे बघा आमची तूर परत एकदा. आणि तूर बघण्यासाठी माझ्याबरोबर माझे दोन्ही पण मुलं आले आहेत, शिवतेज आणि तेजस. तुम्हाला दाखवतो मी. शिवतेज, तेजस इकडे भाऊ एक मिनटं. चला बरं, या प्रेक्षकाला आहे ना हॅलो करा. हां हे बघा बरोबर, बाय करा बरोबर. तेज बेटा बाय कर. बाय बाय म्हण. बाय बाय म्हणा दोघं पण. बघा हे माझे दोन चिरंजीव, आम्ही तिघं पण आलो होतो चक्कर मारण्यासाठी. बघितलं असेल. आणि जस्ट पाऊस येत होता बरं का आता, पण परत बंद झाला. त्यामुळे तेजस ते खेळू राहिले दादा. हे बघा कसं पेंट लागलं त्यांच्या चप्पलला, सँडलला. हे बघा, हे बघा कसे खेळू राहिले ते का. चला तर मग, पावसाला सुरुवात झालेली आहे. जातो घरी आता. तूर बघितली, भारी वाटलं, आनंद झाला मला. असाच पाऊस जास्त कमी पडो, शेतकऱ्यांना सुख भेटो, एवढीच एक अपेक्षा. आणि तुम्हाला एक नम्र विनंती करतो की माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.